आपण हा स्टेटस कसा बनवायचा ते बघणार आहोत. सगळं मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून. बिटमार्कची पण कुठल्याच मटेरियलला पासवर्ड नाही आहे, तर तुम्ही बेसिक डाउनलोड करू शकता. तर चला सुरू करूया. बिटमार्क प्रीसेट लिंक आहे खाली, ती इम्पोर्ट करून घ्या. मी इम्पोर्ट करून घेतो. तर ही बिटमार्कची प्रोजेक्ट लिंक आहे, त्याच्यामध्ये सगळे तुम्हाला बीट बरोबर बुकमार्क करून दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला एक शेप इफेक्टची लिंक भेटेल, ती पण तुम्ही अशी इम्पोर्ट करून घ्या. तो शेप इफेक्ट आपल्याला आपल्या फोटोला लावायचा आहे. तर हे झाल्यानंतर आपल्या प्रोजेक्टमध्ये येऊन जावा. ते जो बीट मार्कच्या प्रीसेटमध्ये ते येऊन गेल्यावर तुम्हाला इथे सगळे बघा बीट्स एकदम असे बुकमार्क केलेले दिसेल. तर स्टार्टिंगला येऊन जावा आणि हा जो वरचा ॲरो दिसतोय त्यावरती क्लिक करा. पहिल्या बुकमार्कला यायचा आणि त्यानंतर आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत. तर चला मी एक फोटो सिलेक्ट करून घेतो. हा ॲड केलेला लेंथ आपल्याला कमी करायची, जशी त्या ॲरोवर या आणि हा जो तिसरा त्यावरती क्लिक करा. तर ते झालं. आता दुसरा फोटो ॲड करायचा, तर दुसरा फोटो असं सिलेक्ट करून घ्या. मी हा माझा सिलेक्ट करतो. नंतर वरच्या ॲरोवरती क्लिक करा. पुढे हा जो क्रॉपचा ऑप्शन त्यावरती क्लिक करा. असेच सगळे करून एक एक करून सगळे फोटो लावून घ्यायचे. तर चला मी माझ्या पाठोपाठ फोटो लावून घेतो. तर बघा हा पण मी फोटो एकदम परफेक्ट लावलेला आहे क्रॉप करून. चला दुसरा फोटो ॲड करून घ्या. तर फोटो ॲड केला तुम्ही बघू शकता. हा फोटोची लेंथ आपल्याला कमी करायची पहिली, बरोबर पुढच्या त्यावरती ॲरोवर क्लिक करा. क्रॉपच्या ऑप्शनवरती क्लिक करा. फोटो कट होईल. वरती जे टिंडर त्यावरती क्लिक करा आणि फिल स्क्रीन ऑप्शन असं सिलेक्ट करून घ्या. तो ऑप्शन सिलेक्ट केल्यावर खाली मूव अँड ट्रान्सफर जाऊन तुम्ही अशी त्याची लेंथ एकदम परफेक्ट वाढून घेऊ शकता. तर तुम्हाला कळलं सगळं कसे फोटो ॲड करायचे. तर चला सगळे मी पटापट फोटो ॲड करून घेतो. तर बघा सगळे एकदम फोटो असे ॲड झालेले आहेत. तर फोटो ॲड झाले तर स्टार्टिंगला येऊन जावा. तर बघू शकता तुम्ही एकदम असे परफेक्टली फोटो ॲड झाले. स्टार्टिंगला आल्यानंतर खाली जो प्लस आयकॉन त्यावरती क्लिक करा आणि मी तुम्हाला एक ओव्हरले इफेक्ट देईन बटरफ्लायचा. तर तो तुम्ही इथे लावून घ्या. त्यावर वरती 3 डॉटवरती क्लिक करून फिल स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करा. खाली मूव अँड ट्रान्सफरवर क्लिक करून असं त्याला वाढवून घेऊ शकता. ते झाल्यानंतर त्याची लेंथ आपल्याला फर्स्ट बुकमार्कवर ठेवायची. त्यावर ॲरोवर क्लिक करा आणि कटचं ऑप्शनवर क्लिक करा. तर पहिले इथं आलं. आता आपल्याला ओव्हरले ॲड झाला. आपल्याला PNG ॲड करायची, तर प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही PNG ॲड करू शकता. तर त्यासाठी पण मूव अँड ट्रान्सफर क्लिक करून त्याची साईज वाढवून घ्या. हे सगळ्या मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करा. बघा मी एकदम परफेक्ट ॲरोवर क्लिक करून असे बरोबर मधोमध बसवलेले. त्याची लेंथ आपल्याला फर्स्ट बुकमार्कपर्यंत घ्यायची. त्यासाठी वरच्या ॲरोवर क्लिक करून ह्या ऑप्शनला क्लिक करा, जेणेकरून त्याची लेंथ वाढेल. तर बघू शकता एकदम असं कडक झालं आहे. तर आता त्याला आपल्याला एक शेक इफेक्ट ॲड करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला मी मगाशी प्रीसेट दिली, त्यानंतर कॉपी करा. त्यावरती इमेजवरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जावा. 3 डॉटवरती क्लिक करा. कॉपी इफेक्ट हा ऑप्शन सिलेक्ट करा. तो इफेक्ट कॉपी होऊन जाईल. आपल्या प्रोजेक्टमध्ये परत येऊन जावा आणि प्रत्येक फोटो असं येऊन जा. पहिल्या फोटोला येऊन त्या फोटोवरती क्लिक करा. इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. दुसऱ्या पण फोटोला ते जाऊन इफेक्टवर जावा. 3 डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट ऑप्शन सिलेक्ट करा. असंच सगळ्या फोटोंना करून घ्यायचं आहे. तर मी सगळ्या फोटोंना इफेक्ट प्लेस करून घे. तर बघा सगळ्याला आपलं फोटो इफेक्ट असं पेस्ट झालेलं आहे. तर स्टार्टिंगला येऊन जावं तुम्ही. बघा एकदम असं परफेक्ट फोटो सगळ्यांना इफेक्ट लागलेला आहे. शेक इफेक्ट सगळ्या फोटोंना एकदम परफेक्ट असं बसलेलं आहे. बघू शकता तुम्ही. असं स्टार्टिंगला येऊन जायचं. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला मी तुमचा जो लोगो आहे तो असा ॲड करून घ्यायचा. तर मी माझा लोगो सिलेक्ट करून घेतो. त्याची लेंथ आपल्याला फुल वाढायची. त्यावरती क्लिक करून
इमेजवरती क्लिक करा आणि लास्टला येऊन जा एकदम, आणि हा जो ॲरो दिसतो त्यावरती क्लिक करा, जेणे त्याची लेंथ वाढून जाईल. तर पहिल्या बुकमार्कपर्यंत येऊन जायचं. असं पहिल्या बुकमार्कवरती आल्यावर त्या इमेजला परत लोगोवरती क्लिक करा आणि जो हा फर्स्ट ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा, जेणेकरून नंतर तुमचा लोगो येईल जाईल फोटोजवरती. तुम्ही असं बघा, फोटो घेऊन बघू शकता की फोटोजवर आलेलं आहे. त्याला आपल्याला पॉवर ट्रान्सफरवरती क्लिक करून ॲडजस्ट करायचं. ॲरोवरती क्लिक करून त्याला असं खाली करून घ्या आणि थर्ड ऑप्शनवरती क्लिक करून त्याची साईज आपल्याला अशी जरा बारीक करायची, जेणेकरून चांगला दिसेल. आणि थोडा खाली घेऊन त्याला असं सेट करून घ्या परफेक्ट बघा मी कसं सेट करतो. असं सेट झाल्यानंतर ओपेसिटीमध्ये जावा आणि कॉन्ट्रास्टवरती क्लिक करून ओव्हरले ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून ते एकदम क्वालिटी दिसेल, भारी दिसेल. तर बघा तुम्ही एकदम परफेक्ट दिसतंय. तर असं बघू शकता तुम्ही. बघा व्हिडिओ एकदम तयार झालेला, ऐकून घ्या. तर एकदम परफेक्ट असा व्हिडिओ झाला. तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओला बाहेर काढण्यासाठी वरती जो ॲरोचा हे दिसतं त्यावरती क्लिक करा, व्हिडिओमध्ये जावा आणि रिझोल्यूशन 720p एक्सपोर्ट करून घ्या. तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होईल. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.